आता हे तुम्ही आज काय बनवून दाखवता आम्हाला? आज मला पोपटी ब्रँड बनवून दाखवणार आहे. पोपटी का? हा. विवेक, अलिबाग मध्ये पोपटी फेमस ना जास्त? हो, आमच्याकडे सगळ्यात जास्त पोपटी फेमस आहे. खाऊन बघा. काय सीझन मध्ये पोपट्या किती लावलेत? जवळजवळ 40 ते 50. आता चिकनचा थर लावला. हो. आता हा परत नंतर म्हणजे परत लावायचा आपल्याला पुढे. अशी गेली वाकडी तिकडे गेली गोल फिरवली अशी गेली काय प्रॉब्लेम नाही. हे असं वाटतंय आपण बोलायला नाही पाहिजे. समजलं असेल माणसाला काय बोलतोय मी. चला आता डान्स करा. आपली आता थंडी पण जाईल पूर्ण याच्यात आता है ना. आता उजेड बघा केवढं झालं. एवढ्या ह्याच्या पेटीमध्ये उडी मारतो मी. ह्याच्यामध्ये नको नको. बापरे केवढा ही बस एकटे पाठवून पुढून. नाही खरं मला पण जरा चांगलं वाटतं. एवढी थंडी येते इकडे. थंडी आता सकाळी थोडस गाळतं. आता सुगंध आला याचा वेगळा काहीतरी. मस्त झाली पोपटी एक नंबर. आता तुम्ही किती खाई. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता हे तुम्ही आज काय बनवून दाखवता आम्हाला? आज मला पोपटी ब्रँड बनवून दाखवणार आहे. पोपटी का? हा. अलिबागची सर्वात फेमस रेसिपी म्हणजे पोपटी. 1 नंबर पोपटी. त्याचा पोपटीला जे ज्याला मटेरियल लागणार आहे त्याचं ते तुम्हाला वाटणाला जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यामध्ये 4-5 कांदे, 2 नारळ, हे आपले मिरची, कोथिंबीर आणि लसूण. आला पण ते आता हे आपल्या सर्व मिक्सरला लावून घ्यायचंय का? हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. आता ह्याच्या अगोदर तुम्ही भाजलेला कांदा कांदा टाकला, टाकला, लसूण टाकला भाजून आणि आता भाजलेला खोबरा. हा खोबरा टाकल्याच्या नंतर हा आळा एक आहे. कोथिंबीर पण आळा, मिरची मिरच्या किती घेतलेत? 2च घेतल्यात. नंतर आपण मसाले टाकू. मसाला टाकून नंतर तेव्हा हा मिरची टाकली. कोथिंबीर टाकली. ही कोथिंबीर करा बारीक. हे कोथमीर जे सर्व वाटायचं पण त्याच्यात बसत नाही म्हणून आपण तेवढं आपण नंतर करूया. आता हे वाटताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकावं लागेल ना? पाणी टाकायचं. अर्ध्या पाऊण तांब्या पाणी लागतात भांड्याप्रमाणे. त्याच्यात बारीक करायचं. विवेक, अलिबाग मध्ये पोपटी फेमस ना जास्त? हो, आमच्याकडे सगळ्यात जास्त पोपटी फेमस आहे. थोडे 1 चमचा हळद टाकले वाटण मध्ये. बस 3 चमचे हे ना? 3 चमच मसाला. मसाला म्हणजे वाटण भरपूर आहे म्हणून. पण हा वाटण आपल्याला पोपटीला वापरून थोडा बाजूला काढलेला मटणाला वापरता नाही. म्हणजे एवढं सर्व आपल्याला वापरायचं नाही याच्यात. नाही एवढा सगळं नाही वापरायचा. आपलं चिकन असतं जास्त आपण सगळं वापरलं असतं. जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे. बस आता सगळं मिक्स करा. आणि हे मीठ. आता सगळा एकजीव केला ना आपलं वाटण. आता जरी तुम्ही नुसतं वाटण चाकून बघितलं ना तरी तुम्हाला पोपटीची चव येईल का? चव येईल. आधीच पाणी सुटेल तोंडाला. एक्स्ट्रा टाकलाय मसाला. 4 चमचा म्हणजे वाटण भरपूर आहे म्हणून 4 चमचा. हा वाटण आम्हाला मटणाला पण आता उपयोग येईल, भाजीत टाकला तरी उपयोग येईल. सगळ्या चांगलं. म्हणजे हा कसा आता व्हेज वाटण आहे आपला. आपण कशात पण वापरू शकतोय. कशातही वापरू शकतो. आणि हा आपण फ्रीज मध्ये किती दिवस ठेवू शकतो? हा 8-10 दिवस ठेवू शकतो. म्हणजे पोपटीला लावून जो मसाला उरेल ना तो आपण घरामध्ये भाजीपाल्याला लावू शकतो. कशाला वापरू शकतो. तुम्ही वाटण चाकून तर बघा. चाकून बघू शकतो ना मी? बघू शकतो की विवेक जरासं चाकून बघ. टेस्ट करून दाखव. एवढं मोठे थोडस घे असं बोटाला. मोठं नाही. दाखव इकडे बोटन घेतलं दाखव ते. खाऊन बघा. काय तू पण घेता. कसं वाटतं? खूप छान झालेलं आहे. आईस्क्रीम सारखं? आता वाटण असं करता. मी नुसतं असंही खाईन तो. एवढं छान झालेलं लय आहे. भारी. तुम्ही बोलची म्हणजे आता असंच सुद्धा खाऊ शकतो ना आपण? हो मग काय बघा तुम्ही बोट खरंच बघ एक बोट एवढं खाते. जिजूला सांग आम्ही ते पोपटी छान झालं. बनवतो. ते वांग्याचं- तुम्ही बघत राहा. ते वांग्याचं भरीत कसं असतं, ते भरीतचं आयटम कसं असतं भरायला सर्व, तर तसं आयटम कसं झालं खायला ते. आता? एकदम मस्त. मग कशाला आपण थांबूया इकडे, हेच खाऊन टाकूया आपण. अजूनपर्यंत किती आतापर्यंत ह्या सीझन मध्ये पोपट्या किती लावलेत? जवळजवळ 40 ते 50. आता अलिबागला रोज चालू होते पोपटे. आणि ते पण अशा छोट्या हांड्या नाही मोठ्या हांड्या असे 7-7, 8-8 असं एवढं राऊंड करतो. हा. हा ना इथे खांडी तिथे खांडी अशी पातळ पातळ लावावं लागतं ना. एकत्र असे लावतात. हा, एकत्र नाही तर प्रत्येक एक खांडी लावला गेलं तर तिला डबल मटेरियल लागतं. डबल म्हणजे जाळण्यासाठी लाकडं किंवा पेंडा हा डबल लागतं. डबल आणि 4-5 ठिकाणी एकच झालं ते एका 2 पेंड्यामध्ये ते होतं. होऊन जातं. हा, असं.
जाम पब्लिक घातली ना हा. मग 5 अंड्या लागतात ना लागतात 45 मिनिटाच्या आत काढायला पाहिजे नाही तर कोळसा होईल कोळसा लावल्यापासून हा, हा. आग लावल्यापासून 45 ते 46 मिनिटांनी तिला बाहेर काढायची. काढायची नाही तर कोळसा होईल मग करपून जातो. नाही तर त्याचं प्रमाण चुकलं नाही का सगळं चुकला. हो, 45 मिनिटांनंतर मग आपल्या घरी घेऊन जायचं. त्यामध्ये हांडी पण चुकून जायची पाता लागायची कारण ती मड घ्यायची असते ना मातीचा. बघितलंस ना आता हा. हो असं सामान आणलंय. ते काय भाज्या आणायला गेले का? हा भाजी आणलेले दाखवू म्हणजे असं सगळं आता हे- सामान पोपटीला लागतो. हे सर्व सामान लागणार आहे का आपल्याला? हा सर्व हे पोपटीला अजून याच्यात अंडी येतील आणि चिकन यायचं आपलं. अजून चिकन येईल 1 किलो. याच्यामध्ये अंडी किती असणार? 12 एक 12. डझन, एक डझन. हा 1 डझन अंडी म्हणजे आपण आता तेवढी जमून खावाला. हा मिक्स आहे विवेक नॉनव्हेज खातो ना? हो काय फेवरेट. आहे ते अंडी किती खाशील? आणि 1 डझन वगैरे खाईन मी टायमाला. टायमाला 1 डझन हो मग खाली पूर्ण गोल पूर्ण. पूर्ण कच्ची 1 डझन खाईन मी. काय कच्ची खाशील? हा मग लावूया पाहिजे. लावूया केव्हाही फेवरेट नाही. कच्ची अंडी कच्ची 12 खाशील बोलतो ते. हा. आणि हे शेंगा अशी पाहिजे ह्याच्यामध्ये गोला असला पाहिजे. हो हो नाही ते नुसते असा शेंगा त्याच्यामध्ये गोळा नसतो धरलेले, हा. काय उपयोग नाही. काय असलं पाहिजे त्याच्यात? त्याच्या गोळे गोळे म्हणजे असतात ना शेंगाचे आतमध्ये. दाणे. हा. भरलेले असले पाहिजे ते. भरलेले असले पाहिजे. आपण त्याच्यात वालाचे दाणे बोलतो ना वालाचे गोळे बोलतात. अच्छा. ते तुम्ही जेवढं आणलंय ना मिक्स आहे. मटर आहे मटर. ही म्हणजे हे पण पोपटीला आणले मिक्स असे हे बघा हे मटर पण आणि घेवडे मटारची पण. पण घेवड्याची पण आणि वालाची पण. जास्त टेस्टी लागेल खायला. ही मटार एकदम गोड. हे मटर गोड असेल मटर त्यापेक्षा हे खायला चांगली पोपटी आता हे सोलायचे आहेत ना. नाही समजून असंच टाकले. असेच टाकायच्या धुवाच्या शेंगा धुवाच्या आणि मग या पोपटी लावली त्याच्यात ते टाकायचं. चिकन वर हे टाकायचं आपण असेल. बिर्याणीचे कसे थर लावतो ना बिर्याणीचे थर लावतात तसे. जसे आपण गोयत्याला थर लावतो असे गोंधळाला थर लावतात तसे. कसं ते गोयत्याला थर नाही लावतो तसे ह्याचे पण थर लावतो पहिल्या तर मांबरूट लावणार त्याच्यानंतर आपण चिकन टाकणार त्याच्यावरती शेंगा टाकणार त्याच्यावरती अंडी टाकणार त्याच्यावरती शेंगा टाकणार त्याच्यावरती थोडं मीठ टाकणार असं करतो. हो ते झालं थर ना. तेच आता तुम्हाला दाखवतो कसं. आणि तो थर म्हणजे गोंद्यासारखा थर. हा गोयला फर्स्ट सेकंड थर्ड स्टॉप असं करीत जायचं. हा पोपटीचं चिकन वाटण लावण्यासाठी त्याला एक हंडीमध्ये भरण्याच्या आधी 1 किंवा 1.5 तास आधी लावायला लागते. चिकनला मसाला. चिकन मसाला मीठ मसाला आणि वाटण. आता तुम्ही चिकन मध्ये काय काय टाकलंय पहिला? चिकन मध्ये थोडीशी हळद टाकली. चिकन धुवून घेतला आणि त्याच्यात मीठ टाकला मीठ आणि त्याला हळद भाजण्यासाठी थोडी हळद टाकली. मीठ ह्याच्यात मीठ आणि हळद आहे आता. हो आणि आता थोडासा 1 चम्मच हे टाकतो काल मसाला. मसाला टाकतो आणि आता बस झाला मसाला. आता त्याच्यानंतर थोडासा हे आता मी ते हे करून घेतो याला. हाताने काढून आता घेताय. मी काढून घेतो त्याला मिक्स करतो. 1 मिनिट. हा आता सगळा मिक्स केला. आता ह्याच्यात मध्ये वॉटर मिक्स करतो. बस सध्या टाकतो बस झाला. आता हा वाटण आणि मीठ मसाला ह्याला लावून ठेवला. हे आता अर्धा पाऊण तास मध्ये हा भाजायला पाहिजे. त्याच्यात हे लागेल ना नंतर आपण मॅरिनेशन कसं म्हणतो मॅरिनेट तसं. किती वेळ ठेवता तुम्ही हे? अर्ध्या तासाच्या पुढे अर्धा तास पाऊण तास 1 तास 1.5 तास किती ठेवलं तरी चालेल. आपल्याला कधी लावायचं असेल ना तर आधी लावून ठेवलं तर त्याला मीच बसतं ना त्याच्या. म्हणजे कमीत कमी अर्धा तास अगोदर असं केलं पाहिजे आपण. हा. असं लावून ठेवायचं नंतर अर्ध्या तासाच्या नंतर बस झालं वाटण तेवढं. जास्त आता कसं झालं होतं हे जरी टेस्ट केला ना असा तरी तो म्हणजे जशी पोपटी असेल ना तसं वाटण लागतं तिला. आता हा असा बनवून ठेवला. आता याला किती वाटण केला मी भरपूर पण त्याला टाकला किती 1.5 चमचा. 1च पळी टाकला. हा त्याला म्हणजे- 1.5 चमचा टाकला तो. म्हणजे तेवढंच वाटण लागणार, याच्या पुढे वाटण नाही लागणार आपल्याला. करायची असली तर हा आता हा प्रमाण ह्याचा 1 किलो झाला. आता दुसरा 2 किलोचा असता तर हा सगळा घेतला असता मी. असं पाहिजे. म्हणजे समजा आता त्याला 1 किलोचं असं बनवायचं आहे ना तर त्याने समजा 1 कांदा थोडस खोबरं घेतलं तरी पण चालेल. चालेल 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 पण कांदा मोठा म्हणजे बारीक नाही. हा मोठा कांदा हा किंवा 1 खोबऱ्याची कवर. 1 खोबऱ्याची वाटी. 2 वाटी असल्या ना 2 वाट्या 1 किलोला 2 वाट्या तर ह्या आपल्या 4 आहेत ना. हा बरोबर आहेत ना 4 आहेत मग 2 वाट्या खोबरा आणि 2 कांदे घ्यायचं. लसूण किती घ्यायला लागतील आपल्याला? लसूण 1-1.5 कांदा काढला तर चालेल. आता असं असं लावून ठेवलं ना त्याला तर ते सेट होईल चांगलं भजेल त्याला चांगला. म्हणजे खेचून जाईल मटेरियल हळद मीठ मसाला त्याला खेचून घ्या. त्याच्यानंतर मग आणखीन टेस्ट त्याला कुकरमध्ये टाकलं त्या मागून पाणी आणखीन टेस्ट.
म्हणजे ते बाहेरचा आयुर्वेदिक पालाच येतं त्याला ते पोपटीला बसतात मग परत पोपटी लावतात त्याच्यात ओवा टाकते. आता बाकीचा प्रोग्राम आपण भरता वेळेस ते सगळी आपली शूटिंग एकदम म्हणजे आपली आपण शेंगा खातो नाही वाळा बिलाचे ती गॅस धरवू नये म्हणून आपण ओवा टाकतो त्याच्यात. ही अंडी पोपटीसाठीच आणलेली आहे ती. 1 डझन काय? हा 1 डझन अंडी ना म्हटलं पोपटीच आहे ना इकडं. त्याच्यावर आपलं पोपटीचं सामान ना. हे सगळं पोपटीच आहे. 1 किलो ह्या 1 किलो ह्या 1 किलो आणि अंडी 1 डझन बरोबर आहे ना. एवढं मटेरियल असून एवढी मोठी हंडी भरेल. तुम्ही काय आणायला जाताय? आम्ही मांबुर्डीचा पाला घेऊन जाऊ आणायला जातो शेतामध्ये. ते खूप इम्पॉर्टंट असतं ना आपल्या हो, त्याच्यावर रेसिपीसाठी. सगळं ते पोपटीचा गेम असतो. त्याला आता आपण ते कुठे भेटतं कसं काढतात ते आपण सर्व आता हे आपल्याला दाखवतील. हा भाऊ पहिला पूर्ण झाड दाखवा दे. आणि ते शेतामध्येच येतात पप्या आणि त्याचं ते औषधी ते पण तिथे सांगत येतो. हा पाला आहे का सर्व? हा मांबुर्डीचा पाला. हा मांबुर्डीचा पाला त्याला पोपटीला टेस्ट जास्त. हा आता आपण काढून घेऊ. आणि समजा मामरूट भेटलीच ना आपल्याला पोपटी बनवायला तर पोपटी तेवढी व्यवस्थित होणार नाही. पोपटीचं एवढे हे नाही ना. मग पोपटीचं शास्त्र म्हणजे असं मांबरूट टाकल्याशिवाय पोपटी होत नाही. आणि आपल्याला आता कसं तोडायचं कसं नाही घ्यायचं. या मामरुटीच्या पाल्याचा अजून काय उपयोग होतो का फक्त पोपटीसाठी आपण घेऊन? बाकी तुमची जखम वेगवेगळ्या पडली असली ना पुढे कापला असला तर ह्याचा पाला रस काढायचा टाकायचा रक्त बंद होईल. हे झाली का म्हणजे हे पण आहे ते उपचार पण आहे. हे असे रानटी आहेत का लावावे लागतात? नाही आपोआप येतात. आपोआप येतात ना. इकडून सर्व ते तेच येत वाटतंय ना. आणि त्याच्या आतमध्ये कसं हे काळं काळ आहे ना. ते बुंदाचा भाग आहे. आपण शेंड्याचा वरचा घेतो ना आपण. वरतून घेताय ना तुम्ही वरती पकडताय आणि त्याला तोडताय तुम्ही. ही बोलतात मामरूट. ह्याच्यावरच सगळा गेम आहे. एवढं आपल्याला लागेल ना. एवढा लागेल आपल्याला. एक हंडीला एवढा लागतो. चारी बाजूला लावायला ना वरती लावायला. त्याचा वासच बघ कसं ते इकडे एकदम सुगंध येतो त्याचा. आणि ते सगळं त्याला बसतो आपल्या मटेरियलला. ते खायला एकदम टेस्ट पॉवरफुल. मामरूट ठेवायचा डब्बा चांगला आहे हो. आता अजून काय आयडिया पाहिजे काहीतरी. मग आता आयडिया आपल्याकडे ही आयडिया आपल्याकडे आयडिया एक्सेप्ट. त्याच्याने आपली गाडी डेकोरेट एकदम डिझाईन झाली गाडीला. आता हे समजा एक अशी पण कमेंट होती की आपल्याला हे बांबरूट समजा त्यांच्याकडे उगत नसेल किंवा ग्रो नाही करत म्हणजे मिळत नाही त्यांच्याकडे मग ते कसं काय करायचं? मग तशीच लावू शकतो. बिना ह्याची लावायची बिनाची लावायची. किंवा आता समजा माणसं बोलवतात तर त्यांनाच माणसांना बोलवायचं. किंवा ह्याला दुसरा उपाय आपल्याकडे बदाम असतं ना बदाम. बदामाचं झाड. बदामाची झाडाची पानं काढायची मोठी मोठी ती साईडला लावली तरी काय प्रॉब्लेम नाही. है का? नाहीतर जे लावणारे असतील बोलवणारे असतील त्यांनाच त्यांनाच सांगायचं आम्हाला की मग ते ज्या गावावरून ज्यांच्याकडे आहे ते घेऊन येतील ते मटण आणि हे ते एक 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 करून कसं सर्व सामान येतं. पहिलं भाजीपाला मग चिकन मग आपली बांबरूड सगळे थोडे थोडे घेऊ. ह्या वेगळ्या इथेच लावणार आहे ती धरणार आहे ना. इथेच भेटून लावा तिकडे घेऊ. हे आपण काय धुवून घेणार आहेत ना. आता हे मडका पण धुवून घेतला. मडका धुवून घेतला ना. आता हा मांबरुटीचा पाला मेन आहे. हा मांबरुटीचा पाला आतमध्ये टाकायचा असं सगळं हे असं भरून घ्यायचं. अशा कॉर्नर मध्ये का मधोमध नाही संपूर्ण मधोमध पण कॉर्नर साईड पट्टी साईड पट्टीला सगळी शेंग करपली नाही पाहिजे. शेंग करपली ती चालते पण ती जास्त कोळसा नाही झाला पाहिजे. हे असं सगळीकडे खालती वरती असं आहे सगळं हे चारी बाजूला असं हे तुम्ही इकडे धुवून घेतले. हा.
शेंगा धुवल्या. आता कुठल्या मटारला घेवडा ना धुवून? हो थोडे थोडे हे बघा येताना काय केलं चारी बाजूला आपण ते मांबरोटीचे पाला लावून टाकलं. म्हणजे एवढं सर्व पाला तुम्ही भरला ना त्या? हा आता बहुतेकला थोडा राहील शिल्लक पण बहुतेक थोडा भरला तर ह्याच्यामध्ये आपण लावता गेले. म्हणजे आपण जे बाहेरून कव्हर करतो ते तुम्ही आतून कव्हर केलं त्याला, है ना? हा आता हे असं झालं ना. आता ह्याच्यामध्ये पहिला थर आहे ना तो पहिला थर या शेंगांचा लावतो. हा शेंगा आणि हे शेंगा हा वाल वाळाची पावटे शेंग. वाल वालपावटे शेंगा. ही वालाची शेंग टाकली एक थर आणि त्याच्यामध्ये आता आपण आम्ही आता हे घरात भरून आहे ना, घरात भरून बाहेर नेणार आहे पेटवायला. आता नॉनव्हेज आपण चिकन आणले तो आता हा मग याचा सेट झाला. हा आता त्याला आता परत आपण मिक्स करायचं. त्याला आता मीठ मसाला घातला गेला. आता मीठ मसाला घातला शेंगा टाकल्या वाळाच्या अंडी अंडी थांबायचे. आता वाळाच्या शेंगा टाकल्याच्या नंतर आपण आता हे चिकन टाकायचं. चिकन आता आता त्याला वाटून टाकलंय. हा बघा आता हे तरी याचा झाला कसला चिकनचा जरा हो तर चिकनचा थर लावला. हो आता हा परत नंतर म्हणजे परत लावायचा आपल्याला पुढे. आता हे काय घेते आपण? हा हो ओवा ओवा अजवाई बस आता हो आहे ना हा त्याच्यात टाकायचा. गॅस धरून गॅस नाही पकडलं पोटाला. पोटाला गॅस नाही बघायचा. तुम्ही असं टाकलं सर्वीकडे असं करून. ह्याच्या मीठ लावले असते याला. हो मीठ लावलं. मला थोडंसच माहिती. हो जास्त सगळे भजून घेते. थोडं नॉर्मल बस मीठ थोडंसं टाकलं. शेंगाची शेंगाला मीठ वरती लागलं नाही टाकायचं. ना आपल्याला. आता ह्याच्यात परत आपण काय करायचं शेंगा टाकली. शेंगा परत टाकायचं याच्यावर थोडेसे टेंगा शेंगा टाकायचे आणि ते चिकन टाकले ना तो लेवल बंद करून टाकायचे. 2 माणसं बनवतात ते. 2 माणसं बघणारी बघा. लाईट आली. लाईट आली. आता हे शेंगांच्या वरती आपण एक एक अंडा ठेवून देऊया. हे आपली कच्ची अंडी आहेत. हा कच्ची अंडी. म्हणजे लागलं की फुटू शकते अशी अंडी आहेत. बॉईल काय केली नाही आपण. हा ते आपण आता एक एक ह्याच्यातच याच्यामध्ये होती आता बॉईल. हे आता बोलायच्या नंतर त्याच्यामध्ये सारखी अशी लावून घ्यायची. म्हणजे हा लेअर आपला हा थर आपला अंडीचा थर आहे. अंड्याचा तर एक शेंगाचा झाला त्याच्यावरती चिकनचा झाला त्याच्यावरती शेंगाचा झाला त्याच्यावरती आता आपण अंड्यांचा लावतो. कंप्लीट. किती अंडी टाकले आपण? हे ही 12 अंडी. 12 अंडी. 1 डझन अंडी 12 अंडी. 12 अंडी टाकली. आता त्याच्यावरती आपण परत शेंगा टाकायच्या. शेंगा टाकल्याच्या नंतर हरलेला चिकन आहे ना तो आपण याच्यात टाकू एवढेच टाकले. आणि वाटण जो आहे ना तो पण याच्यामध्ये टाकून द्यायचा. तो हा तर ह्या शेंगा आहेत ना ह्याच्यावरती थोडेसे टाकून द्यायचे आणि ह्याच्यावरती थोडस हे टाक थोडस ओवा टाक थोडासा टाका टाका आणि थोडस 2-4 दाणे. हे बोवा म्हणजे आपल्या अजवाईन हे टाकतात ते. ते म्हणजे काय आपला गॅस पकडू नये म्हणून नॉर्मल टाक. हे मीठ टाकलं ना? हा मीठ टाकलं. आता थोडासा आपला टाकला. थोडं थोडं त्याच्यावरती पण शेंगा टाकायचे. आता हे आपला ही अंडी पॅक झाली म्हणजे याचं मटेरियल बस झालं. मला ते आपण मटेरियल सगळं याच्यामध्ये टाकलं त्याच्यावरती हे मेन परत हा आता हा पाला ह्याचे गोलाई करायचे त्याचे आणि आता चुंबडीसारखं बनवायचं आहे असं म्हणजे पॅक करायचं ते पूर्ण. पॅक करायचं पूर्ण पॅक करायचं. आता हे तुम्ही भाजताना उकडी ठेवणार का असं ठेवणार? असं उकडी ठेवणार खाली तोंड. आता या सगळे पोपटी खायला या. सर्वांनी इकडे उभे राहिलेले त्यांनी पण आणि जे हे बघतात आहे त्यांनी पण. आणि जे बघतात आहे तर त्यांनी तर नक्कीच या इकडे. आता हे आता ह्याच्यावर काय आहे? ह्याच्यावरती आहे दुसरी आयडिया. आता हे सगळं आपण हे आपण उपडी अंडी ठेवली तर हे आता हे कसं हे आटेल. आटल्याच्या नंतर हे आता हे कदाचित काय याला सपोर्ट आपण दिला नाही तर हे खाली कोसले मटेरियल पण आपलं तो खाली खाली काय काटे काटे. हे काट्या का? हे कसले काटे आपले नॉर्मल? कसले पण असे लाकडी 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 पाहिजे. सुकी लाकडं असतात ना ते बघा दातांनी तोडतात. हे आणि हे सपोर्ट साठी आता हे खाली तो पाला नरम होईल ना हे झाला आता सपोर्ट झाला. म्हणजे खाली येणार. उभाली ना पाला उबला तो मटण आपला शिजत जाईल त्याला. असं घ्यायचा हा म्हणजे ते वरती नाही येणार किंवा हलणार नाही. त्यात लॉक पाला झालं. पण तो आटेल ना. आटेल ना पाळणार तर मग तो खाली पडणार तो मटेरियल मग त्याला हा असा आता आपण सपोर्ट दिलेला आहे. सपोर्टला आता कसं आहे अंडी कशी पण ठेवली तरी ती पाडणाऱ्यासारखी नाही. तर आहे बघा हो हो लॉक केलं तुम्ही पूर्ण त्याला. गेट लावलं त्याला. गेट लागला तर हे पडणार नाही. पडणार नाही. एवढा पाला आता दुसरी फाडी याच्यामध्ये लागली असती म्हणजे आता पण आपल्याला एक बस झाली. खाणार आपण नाही कोण जास्त हा मिस्टरनी खर्च टाकला. आता हा हंडा आहे ना किती माणसं खाऊ शकतात म्हणजे हे? तसं आता तुमची लोक असली किंवा ड्रिंकवाली असली तर दोघांना पण संपते. हा काय? आणि असे साधे माणसं आपल्या साधी त्याच्यात माणसं असली तर जर भुकेली जर असली तर 4 माणसं पण संपवतील. अच्छा हा. हा, असं आहे.
आणि आता आपण समजा एक दोन दोन पीस खाल्ले तर भात जेवू शकत नाही. हा असं आहे. अंडा खाल्ला की पोपटी खाली, शेंगा खाल्ल्या का पोट भरते ना. होय. म्हणजे आपलं भाजी पण झाली आणि नॉनव्हेज पण झालं. आता किती 5 का 6 थर झाले ना. हो. आणि त्याच्यावरती ही हंडी आहे ना, ती हंडी आपण अशी उपरी मारायची आणि आजूबाजूला आपण आता पेंडा किंवा लाकडं अशी टाकायची. ही हंडी दिसली नाही पाहिजे. आता तो पाला पाहिजे का आपल्याला? पुन्हा काय गरज नाही आता. नाही तो आता टाकून द्यायचा. आता बाहेर ठेवून हा. ते चारी बाजूनी तर ते काही केलं तरी आपल्याला पडण्यासारखी नाही. ते बघा, अशी गेली वाकडी तिकडे गेली, गोल फिरवली, अशी गेली, काय प्रॉब्लेम नाही. आलाची पण नाही साधी. हालत पण नाही जाम खाली झाली. पडली तर फुटेल, आपलं सगळं मटेरियल बाहेर निघेल. असं करू नका कोणी, नाही तर कराल आणि फोडाल. आता चहा प्यायची आणि मोठी लावायला जायचं. मी तुला चहा घे. नको मला नको, नको चहा? तुम्ही पण आलात. तुम्ही चहा दुधाचा चहा घेत नाही ते. चहा गरम आहे. चला चहा पीत पीत लावायला पोपटी. कुठे चाललो आपण? शेतात चालू. बघू शेतात चालू पोपटी लावायला. चल इथे दाखव. थांब, इकडे थांब, ह्यांना दाखव. दाखव आमच्याकडे. ये इकडे दिसला. बघा, पोपटी लावायला आम्ही कुठे चाललोय. कालोकाची पोपटी लावायची असते ना, म्हणून कालोकाची गेली. हो इकडून चालेल का मम्मी तू? चालेल. इथला उतरला काय झाड या चौकात चला. उजेड टाकलाय बघा तुम्हाला. पडू नका म्हणजे झालं. नाही अजून काही पण नाही आता. खाली पाणी आहे. नाही या खोली आहे. या चौकात. असा आडवा टाक पाय बस. हा बघा, हे काय आहे? नदीवर ना शेतात आलो. नदी सुकलाय पण. हा, आता काय करता हे आपले लाकडं घेत आहे ना. आता आपण लाकडं ठेवली, आपण विटा ठेवल्या, हे आपण धक्का लागेल नाही याला. मला idea बघ. म्हणजे ज्यांच्याकडे विटा ते विटा ठेवू शकतात. आणि ही हंडी आहे ना, ही हंडी आहे ती ठेवली. पोपटी ठेवायची. उपडी ठेवली आपण. आता तुम्हाला जरा मी कालोख दाखवतो, केवढा कालोख आहे इकडे. आता बॅटरी आहे म्हणून तुम्हाला तर दिसतंय. हे बघा, काय दिसतंय का? भरपूर काळोख पडलाय. फक्त चंद्र दिसतोय बघा, आणि एक स्टार दिसतोय. आणि इकडे आम्ही बघा मधोमध आपली फाटी कुठे तपली. एवढी सर्व लागणार आहेत ना आपल्याला. गवत गवत लागणार आहे. हा पेंडा. पेंडा. पेंडा आहे ना, तो आपण त्याच्या चारी बाजूला टाकतो. पूर्ण झाकून घेतलं त्याला. पूर्ण झाकून घेतलं. आणि हे आहे ना, हे लाकडाच्या साईडला लावून कसं वाटतंय. लाकडं लावून हे असं वाटतंय आपण बोलायला नाही पाहिजे. समजलं असेल माणसाला काय बोलतोय मी. तेवढी तरी ज्यांना नाही समजलं जरा कमेंट मध्ये सांगा की काय म्हणायचं मला इकडे. लाकडं कशाला डालली. हे काय वाटतंय आता तुम्हाला बघून? बाचा घाबरतील पोपटी बनवता का काय करता इकडे? पहिलं नाव नाही सांगायला पाहिजे होतं ना पोपटी. हा, आम्ही काय बनवतोय सांगा. बापरे एवढं सामान. म्हणजे हंडी दिसतच नाही आपल्याला ना. नाही. आता बघा इकडे किती मेहनत लागते, बरोबर ना. हा तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्कीच लाईक करा, कमेंट करा तुम्हाला कसं वाटतंय ते. खूप मेहनत लागते इकडे. खूप मेहनत आणि घेतली पोपटीसाठी. आणि किती- त्यांच्यासाठी आम्ही पोपटीसाठी तर खास आलोय आता. हा, आणि किती बरं वाटतं असं बघून सर्व. आणि किती साहित्य लागलंय बघा, किती गवत, किती लाकडं, आणि मेहनत बघा माणसांची. सकाळपासून सामान जमा करायचं. सकाळपासून आम्ही फिरतोय एका रेसिपीसाठी. बाजारातून सगळं आणायचं. या व्हिडिओला तुम्ही नक्की शेअर करा. शेअर केलात की कसं बनवणाऱ्या माणसांना चांगलं वाटतं, आवड येते. आवड येते अजून दाखवायला त्यांना. हे आता हे सगळं बनवून घेतला, फाटी टाकली, पेंडा टाकला. हा. आता ह्याला आपण आग लावूया. आता आग लावणार. चला, म्हणजे आता टायमिंग पण बघूया. 7:20 ला आपण आग लावतो ह्यांना. लावली. 7:19 आपण 7:20 बघूया. आता संध्याकाळचे 7:20 झालेत. आता आपल्याला किती वेळ ठेवायचं? हे जवळजवळ 40 ते 50 मिनिटं. 40 ते 50 मिनिटं. 8 वाजता खोलाची. नाही तर 8 झाला. बघा इथे कसं पेटलंय. 8-10 पर्यंत आपल्याला 50 मिनिटं होतील. चला आता डान्स करा. आपली आता थंडी पण जाईल पूर्ण याच्यात आता, है ना. आता उजेड बघा केवढं झालं. आता तुम्हाला इकडे हीट माहित आहे, पण बघा खूप हीट येते आम्हाला इकडे. पूर्ण लय भारी वाटत. गरम गरम झाला आमचे पूर्ण अंग. इकडची थंडी पूर्ण गेली आमची लांब पडून.
तिकडे 2 आहेत आणि इकडे मम्मी, हा एक छोटा मुलगा आणि हा त्यांचा एक. मुलगा तर तुम्ही अजून टाकता का त्यावरती? आता हा जवळजवळ आपण जितकं होईपर्यंत 30 ते 35 ते 40 मिनिटं हा पेंडा कंटिन्यू असाच टाकता राहावा लागतो. अच्छा, टाकत राहायचं आपल्याला. जायचा. नाही तर ते हांडी जर ती गरम झालेली असली तर ते थंड झाली तर ते आतमधलं होणार नाही. होणार नाही. म्हणजे असं टाकत राहावं लागेल. हा. मग आपल्याला पेंडा खूप लागेल. मग ते 2-3 वाजे आहे का तिकडे? हा. शेक घ्या, पाठ शेकवा. हातपाय दुखत असतील तर आता जातील बरोबर गरम मध्ये. आपलं म्हणजे पोपटीचे 2 फायदे आहेत. पोट पण भरते आणि आपले शेक पण होते आपल्याला इकडे. पण होत आहे, थंडी बिंडी साप होते मजा पण होते. मजा पण होते. मी काय ह्याच्यावर उडी मारून त्या बाजूला पण उडी मारेन. नका हा, काय प्रॉब्लेम आपल्याला. या बाजूने त्या बाजूला जाणार. हो, पेट याच्यामध्ये. एवढं पेटताय तरी. हो, काय प्रॉब्लेम नाही. बघा वाटतं. बापरे, कोसलायचे. लागतंय. आम्ही किती लांब वर उभी आहे. एवढं गरम होतं अजून. मला हे बघा इकडे हात पण माझे ना गरम झालेत पूर्ण. ना गरम आहेत ना, आता जरा कमी झालंय. पण ते हे पूर्ण पेटवतच राहायचं त्यांना टाकत. आता तू किती मिनिटं झाली सांग आपल्याला? आपण 7:19 म्हणजे 7:20 पकडूया. 2 मिनिटं झाली. फक्त 2 मिनिटं झालीत आपल्याला. मग मेहनतीचं काम आहे. मला वाटलं काय लावून सोडायचं आहे का ते? एवढ्या ह्याच्या पेटीमध्ये उडी मारतो मी. ह्याच्यामध्ये नको. हे करू नका. बाज नको. आता नाही, वाज आधी- उडी नका मारू. बघून आम्हाला भीती वाटते. बापरे, ते आपण मारू. ते आपले तुमचे कपडे बिपडे सांभाळा जरा. होते बनतय. या हे गावातले आवाज येतात ना. तुम्हाला दिसणार नाही तिकडे, पण तो तिकडे एक मंदिर आहे. हे बघा, हा मंदिर आहे त्यांचा. मी पण पहिल्यांदाच बघते. मी खरं पहिल्यांदाच बघतो असं. व्हिडिओ मध्ये बघितलंय पण असा एक्सपिरियन्स नाही बघितला मग कधी. हा ना. आले भारी वाटते. बापरे, केवढा ही बस शकते पाठून पुढून. नाही, खरं मला पण जरा चांगलं वाटतं. एवढी थंडी येते इकडे. थंडी आता सकाळी थोडंसं गारठ असते ना. सर्दी खोकला जायचा पोपटीच्या आगीने. हा पण शेकून घेतोय. घे शेका. ए, शेक. ही आता आतमध्ये आपण पहिली फाटी टाकली ना, हम्म. ती फाटी आता कायम पेट धरून ना त्याचा धक आणि कोळसा त्याचा तसंच कायमचे कायम राहील. आणि जरी पेंडा जरी टाकला तरी त्याचा हे असाच पेटा राहील ना, तरच तो हंडी गरम होईल. तेव्हा ते आतमधला मटेरियल शिजेल. हा, म्हणजे तुम्ही म्हणताय जे आउटर कव्हर आहे ते गरम राहणार ना. राहायला पाहिजे. त्याच्यावर आपण पेंडा टाकतच राहायचं. किती 30 ते 40 मिनिटं आपल्याला पेंडा कंटिन्यू टाकायला. म्हणजे तुम्ही आपली लाकडं आहे ना, ती पेटली पाहिजे. ना आता ते पेट राहतात, ते सुकी लाकडं आहेत. आता ती पेटली ती काय आहे ना. हा, तेच हे करतात बघा. पण हे अजून वरती टाकत राहणार का तुम्ही? हो, राहणार. पण ते म्हणजे 40 मिनिटं. लाकडा पेटली आता नाही टाकली नाही तरी चालेल ना तरी पेंडा. चालेल, लाकडं आता पेटली. लाकडा पेटली तर काय. म्हणजे जर लाकडा पेटली की आपण थांबवू शकतो. हो. म्हणजे आता ती सगळी बॉईल होईल. आणि लाकडा पेटले आपल्याला कसं माहिती पडतं बघा? हे 1, ते पेटतंय ना. हे 2 असे बघा वरती येतात. हे बघा सर्व. आता सगळीकडून आग येते ना वरती. ती लाकडा पेटली. लाकडं पेटली त्याचा. हे आता मी दुसऱ्या साईडला आलो. हा, तिकडे आपली माणसं उभी आहेत. पेटली. इकडे पण पेटली. चारी बाजून ती सुकी हा, ही तुम्ही सर्व लावली होती ती सर्व पेटून सगळी गेली. पेटली. आता ते खालची बुंदाला ती पण पेटली आता. ही आपण जी गडबड करतोय ते सर्व आवाज जात असेल ना इकडे तिकडे, है ना? नाही ना, आपण रात्री जाहीर पण केलंय ना. हा, आपण केलं. हा, आपण म्हणालोय सर्वांनी यायचं बोललोय. मी बोललो ना माईक वर म्हणालेलो मी काल. दुर्वेश, किती टाइम झाला आपला? आपण 7:20 पकडायचे. 7:20 पकडले आपण त्याला. 8 मिनिटं. फक्त 8 मिनिटं झाली. अजून जाम मिनिटं हवं. 40 मिनिटं बोललात, 50 मिनिटं, 40 मिनिटं बोललात की 8 वाजतील. 50 मिनिटं बोलले की 8:10 पर्यंत झालं पाहिजे आपलं. नाही, जास्त होईल. 8:10 म्हणजे 8:15 हा म्हणतोय. म्हणजे जास्त आहे का आपल्याला? जास्त होईल ते आपल्याला. 55 मिनिट जास्त होतील. 50च्या आतमध्ये काढूया. 8 वाजता काढूया. 8 वाजता म्हणजे आपले 40 मिनिटं होतात. बस झाली. बस झाली 40 मिनिटं ना. आता मडका ना आतमध्ये लाल बंद होईल वर. आता जरी तुम्हाला आग जरा कमी दिसते पण ते पूर्ण आग त्याला लागते आतमध्ये. हंडीला लागते. फाटी पेट द्यायला ना फाटी. हा, पूर्ण हंडीला लागली आग आता. आता मी परत सांगतो सर्व बघणाऱ्यांना, इकडे आमची मेहनत कमी पण ह्या दोघांची मेहनत, या फॅमिलीची मेहनत खूप लागली आहे इकडे. खूप जास्त आहे. तुम्ही या फॅमिलीसाठी ना व्हिडिओ शेअर करा. आणि ह्यांनाच आम्ही त्यांचे व्हिडिओ दाखवतो तर ते विचारतात किती माणसांनी बघितलं. बरोबर ना? हाच प्रश्न असतो ना. जास्त माणसं बघतील, तुम्ही शेअर कराल. व्हिडिओ आवडतात ना, मग तुम्ही त्यांचे व्हिडिओ शेअर करा. हा, म्हणजे मग त्यांना माणसं बघणारी वाढलीत ना, त्यांना पण बरं वाटतं जरा. पूर्ण बोनंग गावाला आज चांगलं वाटतं त्यांचे व्हिडिओ बघून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्यांच्याबद्दल सांगा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. तर माणसांना आवड येते.
तुम्हाला अग्निदेवले प्रसन्न होईल. नाही त्याच्यावर ते सगळं दिसते ना त्याला ते. आम्हाला प्रसन्न झालंय, जरा गरम वाटतं, मस्त झालं. पण शेक भेटतं इकडे. या धकोटीची सकाळी असले का सगळं आजार लांब जातील. काय म्हणाला तुम्ही, काय करा? सगळे आजार लांब जातील. सर्व दकोटी सगळ्याच्या नंतर सगळे आजार लांब होते. आपले हीट निघेल, घाम निघेल आपल्याला. हे बघा पाठ शेकवते बघा, बघा पडला. पोपटी हंडी की जय. पोपटीचे धकानीच ते हांडीनीच वास घेऊनच माणसाचा पोट आजारच निघून जाईल. मग असं म्हणू शकतो पोपटीने आजार पण जातील सर्व. कुठली डॉक्टरची गरज नाही, कुठली भक्ताची गरज नाही, काय नाही. हा मग त्याच्यानं सगळं जाईल सगळं. असा फिरत जायचा वलीचे पाठी. होली लागली लवकरच आपली तर होलीची साडी सांभाळला नाही तर होली लागायची. आणि किती जवळ बसले आहे. कारण आपलं एक तर एक वेळ कॉटन ठीक आहे, तिने नायलॉन मिलॉन असे तर लगेच बाबा. घरात घेऊन पडत मला. मी धावलो का माझ्या पाठीमागे तुम्ही धावायचं. नाही तर इकडे आहे पाणी आपल्या मध्ये, उड्या मारायचे. व्हिडिओ होणार आपला. लय भारी आहे. नाही हा व्हिडिओ आपल्याकडे जाम चालेल, म्हणजे जाम बघतील. नाही आता मी माझा एक्सपिरियन्स सांगतो ना, एवढे व्हिडिओ बनवले मम्मी आपण, पण ह्याच्यात किती जास्त टाइम, मेहनत, मजा सर्व काय आहे. हा सर्व आहे. नाव पोपटी आहे, नुसतं पोपटी आपण बोलतो, नाही त्याला मेहनत पण दिवसभर त्याला मेहनत आणि लागली. पोपटीच्या वेळी तुम्ही अशी मजा करा जशी आम्ही करतो इकडे, बोलून चालून शेक घेऊन, थेरपी तशी घेत आहो. तर त्या खाण्याची अजून मजा येईल तुम्हाला. नाही तर तुम्ही लावाल आणि दुसरीकडे जाल, मग काय मजा येणार तुम्हाला. मजा नाही येणार. हो, आले दादा. या दादा या, थंडी वाजता या, थेरपी घ्या. मग स्वेटर पण निघतील आता. स्वेटर काढा, स्वेटर काढा. आता स्वेटर काढावं लागेल आपल्याला. हे बघा स्वेटर काढा. आता बघा कसं शेक आली बघा पूर्ण. आता जरा पार्टी होऊया आपण. दुर्वेश भाई अपना टाइम कितना हुआ, आता किती टाइम झाला आपला, टाइम आएगा की नाही हमारा. 7:33, 14 मिनिटं झाली. चला अजून एक माणसं झाली आपल्या हेल्प. 35 मिनिटं लागतात. नाही आमच्या अजून 14 झाले, आपण टायमर लावला आम्ही. तू कुठे बसलाय रे बाबा. नेमकीच आज ही पोपटी करताना तर थंडी लागते त्याच्याकरता, हा तरच आपल्याला मग बरं मजा आहे त्याच्या बाजूला. गरमी असली तर मग ते- थंडीच होती, आता ते हा आज थंडी आली हो. आली काय. हा तेच म्हणते, आज थंडी आहे. आज थंडी आहे. नाही तर गरमीत करू नका असं, मग आता पेटायला व्हायचं आपल्याला. गरमीमध्ये नाही करायचं असतं हे ना, करायचं असतं, परंतु गरमीमध्ये केला तर आपल्याला गरम होतो ना. मग आपल्याला गरम होतं. मग तिथं टिकाव काढतो माणूस थंडी. आपण इकडे उभे काय, कारण थंडी आहे म्हणून उभे आहे इकडे आपण. उभं आहे ते गवत जळलाय ना, ते कसा वर आकार ते खाली मटका दिसतोय ना आपला तो. आकार कसा आलाय बोंबासारखा. कमी टाका एकदम. हा मटका आहे बघा इकडे. तिथे ते लाकूड आहे ना आपलं, तो पेटे त्याच्यामुळे ते हा. हा बघा कसा घेतोय. बापरे तुझा बेडवर झोपलाय का रे. आता बेडवर झोपलाय पोपटी खायची. मी याच्यावर झोपलो तुमने अर्थ वेगळा घेतो. नको ते काय ते पहिला आपण बोललो तसंच वाटायचं नाही तर ते. नाहीतर माणसानं काय वाटेल, एकदा पेटवला आणि ते झालं शिजलं, तसं नाही. किती त्याला पेंडे लागलं. मग जातात हा ती अर्धी तासाने येतात हो, आणि मग काढायला गेल्यावर ती आतमध्ये कच्चीच राहते. कच्चे नाही राहतात. असं मी पण स्वतः बघितलंय का व्हिडिओ मध्ये, पण व्हिडिओ सांगणार नाही, पण असंच केलं त्याने, लावला आणि गेलेत. इथे माणूस लावल्यापासून तो इथना 30-35 मिनिटं हल्लाच नाही पाहिजे. हे असा विजाला असा वाटला की लगेच चारी बाजूने पेंडा टाकायचं असतं. बरोबर, तर ते त्याच्यात तो शिस्त गरम त्याच्यात शिजणार ना ते. अलिबागची सर्वात फेमस पोपटी बोरंगावात लागली आहे. अलिबाग, मुरुड, रोहे, आज इथल्या 4 तालुक्यांमध्ये हा आयटम फेमस. फेमस. म्हणजे मग आता काय झालंय, आवाज आला ना, पालिका का अंडी आता आवाज आला तर कसला आवाज आला. ते हंडी मधून काहीतरी थंडीमधून नाही ते आवाज आला, ते लाकडी मधून बाहेरच ह्याच्यात काहीतरी जळलं असेल त्याच्यात. मजा येते. आज पप्पू तुझी मजा आहे. सर्वीकडून मजा आहे, खालून वरतून पायापासून पाटून फोडून. पण बुडून आग लागते ना, शेक भेटते आपल्याला. हे का पाणी आणलंय का तुम्ही. पाणी आणलंय, ते मडका लाल झाला असेल तर पोपटी झाले की नाही बघले याच्यावर सुद्धा समजतो. हे जर मडका श्वासन वाजला, हा असा श्वास जर वाजला, असा जर आवाज आला कडक, तर समजा मडकी होती कोहीच झालेली आहे, झाले जमा आहे. म्हणजे असा आवाज आला की झाले, म्हणजे व्हायला आली आहे ती. सॉक्कन आवाज आला, मी पाणी टाकले. हा आवाज आला.
असा आवाज आला. हा, आला आवाज. आता तुला दुसरी गोष्ट दिसेल नंतर की हे काढलं ना ओपन की तो जळताना दिसेल मडका. मडका जलताना दिसेल, लाल दिसेल ना. पिस्तवासारखा झालेला दिसेल. म्हणजे अजून आता तुमच्या अंदाजाने सांगा, आता अजून किती वेळ लागेल आपल्याला? आता 25 मिनिटं झाली आपल्या पूर्ण. 25 झाले. माझे 5 मिनिटं. ए बाबू झोपू नको. काय नाव तुझं सांगा मला? आर्यन रुपेश पाटील. आर्यन रुपेश पाटील. आणि हा आता मडका आहे, आपण परत युज करू शकतो ना याला? हो. किती वेळा पण तो थंड झाला, त्यातलं मटेरियल काढलं की ते थंड होणार. थंड होणार. हा. फक्त कुठे टच नाही झाला पाहिजे, म्हणजे कुठे क्रॅक बिक नाही झाला पाहिजे ते. नाही झाला पाहिजे. कारण जास्त गरम झाला ना तर क्रॅक पण होऊ शकतो. आता आगीतून आहे ना सोन्याचा गोळा बाहेर येईल. आता दुर्वेश किती मिनिटं झाली बा आपली? मोबाईल दाखव तुझा. 7:20 7:19 ला आपण चालू केलं ना. 7:20 पकडूया. 7:53. मला तर खूप बरं वाटतंय बाबा. मी तर पहिल्यांदाच बघते आणि थंडीतून एवढं शेक भेटतोय मला. हे पहिल्यांदाच बघितलं. नाही, तुम्ही आता पुढल्या वेळेला आलेत ना तर आपण व्हेज चेक लावा आणि नॉन व्हेज चेक लावा. हा, आता हा प्रश्न पण ना, आता तुम्ही विषय काढलाय ना, तर व्हेज बद्दल जरा सांगा. आता हे आपण नॉनव्हेज तर बघितलं, नॉनव्हेज माणसं खातील, पण व्हेज साठी काय ऑप्शन असतं असं? व्हेज साठी ऑप्शन म्हणजे असं काय, हंडीची हंडी आपण लावणार त्याच्यामध्ये त्यांना शेंगा टाकू शकतो आणि वांगी कटिंग करून भरीत भरू शकतो, म्हणजे वाटण लावू शकतो. किंवा बटाटी छोटी मिडियम साईजची बटाटी ती कटिंग करून आपण त्याला भरीत करून त्यांना मसाला भरून त्यांना केलीच्या पानामध्ये किंवा कशामध्ये पॅक करून आपण ते व्हेजची आपण हंडी लावू शकतो. म्हणजे व्हेज आणि नॉन व्हेज त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येत नाही. व्हेज वाले व्हेज खातील, नॉन व्हेज वाले नॉन व्हेज खातील. जरा अजून एक प्रश्न सुटला असेल ना, तर ही कमेंट तर नक्की झाली असती. व्हेज वाले आमच्यासाठी काय हो असं विचारलं असतं. हा ना, त्यांच्यासाठी ऑप्शन आहे ना आपल्याकडे. आहेत ना खूप. वांगा बटाटा टाकू शकतो. आणखी काही मुळे असतात ते कंदमुळे सगळे त्याच्यात किंवा आपल्या जंगली म्हणजे डेटी बोलतो आपण, त्याच्या पण आपण ते कंदमुळे असते ते पण टाकू शकतो. जंगली कुठली कंदमुळे टाकू शकतो. बटाट पण असा खायला मिळतो ना, आपल्या कालवणामध्ये बटाट नाही असा होत, पण ह्या व्हेज मध्ये बटाट आपण 4 भाग करायचे आणि त्याच्यामध्ये आता असं मीठ मसाला वाटण कसं बनवतो ना, असं वाटण करायचं आणि त्याच्यामध्ये भरायचं आणि त्याला पॅक करायचं आणि असं बांधायचं दोरीने बांधायचं. हा, मग तो मस्त असा नुसती साल वर्षी निघून आपण बटाटा खाऊ शकतो. पण तो खरा म्हणजे तो साल सगळं बटाट खायचं असतं. खायचं असतो. दुर्वेश किती मिनिटं झाली आता आपली? 35 35 हे 58 म्हणजे हे अर्धा तास पकडा आणि ते 10 मिनिटं, 40 मिनिटं झाली पकडा. 38 मिनिटं झालीत. मग झाली. ओके. 2 मिनिट काढा. तर 40 मिनिटानंतर तुम्ही पकडू शकता है ना. काढतो आपण, हळवतो ते. एवढी मोठी अंडी आहे मग. मोठी आहे. झाली. हे आपण पाणी टाकलं ना, त्याचा सरकन आवाज आला ना. नाही, पाणी लगेच 2 सेकंदात जाते. 40 मिनिटं पण कंटिन्यू आपला चालू आहे इकडे बोलणं. आणि बोलणं चालून ते सगळं ते बघ काढलं बघ. हा कॅमेरा कर. हे आता असं काढला. हा बघ पेटतोय ना हंडा. हा तर कलर चेंज झाला अंड्याचा. हंडी पेटली. अंडी पेटते बघ. दोन लाकडी पाहिजे. थोडस बाहेर करतो म्हणजे वाफ जायचं. एक्सपिरियन्स माणूस करतो इकडे, त्यांना सर्व माहिती आहे. ओके ओके. हे काटे आपण लावले जसे तसे आहेत. हा, ते ब्लॉक करून ठेवलं त्याला, म्हणजे त्यामुळे ते पडलं पडले नाही. नाही. लाकड समजा आटलं बस सगळं मटेरियल आत गेलं ना सर्व ते. गेलं. हे नाही ते काटे लावले असते ना ते खाली पडले असतात. ते साईड पट्टी काय ते नाही ओके ओके. आपला अंडा दिसतंय, आपले भाज्या दिसतात आहेत. होल असतं ना ते आतमधलं करा. शेंगा दिसतात. आणि ते चिकन आहे बाजूला. चला, पोपटी रेडी आहे, आपले खाणारे माणसं पण रेडी आहे. महत्वाची गोष्ट खाणारे रेडी आहेत. पण इकडे कसं एकटाच माणूस संपवू शकतो आपलं हे. आई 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 घरात ते बघ काढतात बघ कसं. मी हात घालून पण गाडी नका, नाही नाही हे ना हे हात घालून काढतो. असे बघणारे करू नका. ते तुम्हाला वाटतंय लय गरम आहे इकडे, माझ्या बाहेरून इकडे पर्यंत हीट येते ती. हाताने काढलाय ते. हे आपले वेगळे माणूस आहेत जरा. हे बघा याच्यामध्ये आता हे बघा हे काय सगळं मटेरियल आहे. हे बघा आता आता सुगंध आला याचा वेगळा काहीतरी. मस्त झाली पोपटी 1 नंबर. आता तुम्ही किती खाई आपण एक काम करू. आता हे हंडी उतरून घेऊया आतमध्ये. घेऊन जायची. आता पकडायला आम्ही गोंता आणलाय. मम्मी उठ बाजूला, कारण ते लगेच सर करणं गाडी झाली त्यांची. बघा उचललं. चला एक एक पुढे चला, मी पाठी आहे. चला, कारण कॅमेरा हे आहेत ना. चला, खतरो के खिलाडी आहे आपले लेवल 5.
तू आरामात, तू संपली गेम ओव्हर आमचा. फक्त मधोमध पाय ठेव बस. इकडे माणसं गेली आणि हे इकडे आपली पोपटी अँड आता घरी जाऊन टेस्टिंग करा. आता बघा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला दिसतंय का बघा इकडे खाली गॅप दिसतंय. याच्यावरून आता आम्ही चाललो आहे. आरामात ये मोठ्या. अरे दादाचा स्वेटर राहिला. स्वेटर राहिला, चला स्वेटर घ्या. एक भारी ना बापू. मजा आली एकदम. तुम्हाला पण मजा येते की नाही सांगा आम्हाला जरा कमेंट मध्ये. मम्मीला मला एवढी मजा आली. ते बघ ओतलं, ते बघ ते धरून तसंच ओतलं. उचलं ना ते सर्व. हा ते बघ सगळं मडकं तसंच ओतलं. हे आपल्या मडक्यातलं सर्व साहित्य ना. मडक्यातला हे म्हटलं असा शिजायला लागतोय. हा ना. असा भाजला होता पूर्ण मसाला लावला. बसा सर्वांनी. शेंगांसाठी हे असा शिजायला पाहिजे. हे कच्चा होतं का मस्त. हे कोळसा झालेला आहे ना. हे कोळसा का आपल्या शेंगांचा झालेला नाही. नाही हे तो आपण साईडला मामरोटीचा पाला टाकला ना रामोटी साईडला. टाकले, तो त्याचा झालाय तेव्हा ते. त्याचं ते हे झालं. हो हो. त्याचं काय नाही म्हणता, तो खाल्ला ना तरी काही हे नाही. असंच ठेवायचं. अशी मजा येते माणसं पाहिजे अशी जरा. तू खा नाही आता तू एवढा पोपटीसाठी आलास एक पीस खा. हे काय आहे आपल्याकडे सर्व आता. हाय ना एक पीस खा. नाही ते गरम गरम खायचं असतं. हो गरमच खायचे असतं. गरम गरम खा. हे यातला हे खा आपण का? टेस्ट करूया. हा, टेस्ट कर. हे बघा शिजलं पण व्यवस्थित आहे बघा. मला शिजलं. तोडून दाखवलं बघितलं मी. पूर्ण पण शिजलं पाहिजे. हम्म. कारण वरून शिजून फायदा नाही. हे पुरा शिजला. हे बघा पूर्ण शिजलंय बघा. जसं आपण मडक्यात किंवा भांड्यात शिजवतो, कुकरमध्ये शिजवतो तसं त्यापेक्षा भारी वाटतं. आतमध्ये ते लाल दिसलं असतं. हा बरोबर आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो तिकडे सर्व. चला तुम्ही पण खा. आपली तंदुरी कशी असते, तंदुरी चिकन तसं लागतं ते. बघा इकडे अशी आता बघा इकडे पोपटी अशी सर्व एक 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 गुंतलून सर्व खातात आहेत. आणि इकडे एक प्लेट रेडी करून दिली. हा एक अंडा, बाकी सर्व आपल्या भाज्या, चिकन. अंडा फोड फोड अंडा फोड. शेंगा ते हलवत जात असतात. ते आपले तुम्ही कुडकुड काय चावता. ते कडक झालेलं कडक झालं काय काय म्हणजे पूर्ण शिजलं जाणं. जे कडक खाल्लेलं ते मुदम खायला. दाणे दाणे अंडा वगैरे